नमस्ते. आज मी उपासासाठी खास एक रेसिपी बनवते. तुम्ही त्याचं नाव सांगा काय बनवते ते. तुम्हाला दाखवते काय बनवते. हे मी 1 कप आहे ना, 1 कप मी रवा घेतलाय, म्हणजे वरीचे तांदूळ घेतले आणि ते मी 2 तास भिजायला ठेवले. स्वच्छ धुवून 2 तास भिजायला ठेवलेले. तुम्ही 2-3 तास भिजायला ठेवले तरी पण चालतील आणि रात्री भिजायला ठेवले तरी पण चालतील. आणि हे मी पाव कप आहे ना साबू तांदूळ घेतले. हे मी रात्री भिजायला ठेवलेले म्हणून ते चांगले भिजलेत असे है ना. आता मी काय करते, हे वरीचे तांदूळ साबू तांदूळ आहेत ना सगळे वाटून घेते. वरीच्या तांदूळ भिजत ठेवलेलं पाणी काढून टाकलंय. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटूया. त्यात आपले साबू तांदूळ पण वाटायचे आहेत. साबुदाणे चांगले भिजायला पाहिजे बघा, पूर्ण भिजलेत, एकदम दाणे कसे पातळ झालेत असे साबू तांदूळ भिजायला पाहिजे. थोडं पाणी टाकते. आता हे आपलं आहे ना, आपण इडलीचं आणि डोश्याचं बॅटर बनवतो ना तसंच वाटून घ्यायचं, बारीक असं, जरा जाड बारीक असं. हे आता आपलं चांगलं वाटून झालंय आणि ह्याला आता आपण आहे ना जर 10 मिनिटं ठेवायचं आहे. पण आता जरा फेटून घ्यायचं ढवळून आणि झाकून ठेवायचं 10 मिनिटासाठी. आज कलर कोणता आहे? हिरवा? हिरवा नाही, सफेद आहे. सफेद कलर आहे आज? हा सफेद आहे, म्हणून मी अशी साडी घातली. आणि एक साल काढते, ते रताळं घेतलंय आणि एक बटाटा घेतलाय, कच्चा आहे. दोन्ही कच्चे आहेत ना? दोन्ही कच्चे आहेत. त्याची साल काढते. साल काढ. मी तोपर्यंत त्यांना दिल दाखवतो. त्यांची दिल कुठे आहे? झोपली आहे. ही बघा आमची दिल तिच्या घरात झोपली आहे. दिल जागी आहे काय कसं माहिती पडतं सांगा? हे दिसतंय तुम्हाला? पूछ दिल. दिल, अरे डोळे उघडले दिलनी. झोप झोप. दिलला असं द्यायला लागतं खुर्चीवर काहीतरी, तेव्हा जाऊन ते बरोबर झोपते. दिलू काय करतो? तुला पप्पू सतवतो? तुला सतवतो? नाही, तिला अजून असं करायला पाहिजे. आपली 10 मिनिटं झाली बघा. हे पीठ झाकून ठेवलेलं जरा मिळून आलंय बघा, है ना. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना आपलं रताळं किसलेलं आणि बटाटा आहे ना ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. पाणी टाकून ठेवलेलं. आता यातलं आपण पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. आता आपण हे रताळं आणि बटाटा किसलेलं आहे ना ते आपण या पिठामध्ये टाकूया. त्याच्यामध्ये अर्धा लिंबूचा ज्यूस काढून टाकायचा आहे. पाव कप मी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. शेंगदाणे मिक्सरला लावले, बारीक केले, ते घेतले पाव कप. त्याच्यामध्ये आपल्याला हे मीठ आहे ना, उपासाचं मीठ म्हणजे संदैव मीठ. कमेंट होते का? हा, संदैव मीठ उपासाचं. तर मी आपली उपासाचं करते ना, हे संदैव मीठ आहे उपासाचं. त्याच्यामध्ये मिरची, हे 2 मिरची घेतले कापून. हे जास्त तिखट नाही आहे, आपले भरायचे मिरची असतात ना ते. आणि कोथिंबीर. आधी पहिला आहे ना हे मिक्स करून घेते. आता त्याच्यामध्ये आहे ना हे इनोचं एक पाकिट टाकते. हे बघ कसलं टाकते बघ, दाखव. हे एक इनोचं पाकिट टाकायचं. हे आता बघ 1 वाटगाभर झालाय ना, तेवढ्या मिश्रणात 1 पाकिट पाहिजे. आता कढईत बघा मी थोडस तेल टाकलंय. 1 चमचा तेल टाकलंय कढईमध्ये. जरा तापायला देते. आता मी इथे बघा 2 गॅसवर 2 भांडी ठेवली आहे. इथे कढई ठेवली आहे, इथे पॅन ठेवलाय. आता मी अर्ध मिश्रण आहे ना कढईमध्ये टाकणार आहे. आणि गॅस आपण तापला ना, गॅस आपलं बारीक करायचं आहे. हे पॅन पण आपलं तेल टाकलंय बघा, त्याच्यामध्ये पण 1 चमचा तेल टाकलंय. ते पण आपल्याला पॅन तापल्यावर गॅस कमी करायचा आहे. हे पण पॅन तापलंय. आता हे कढईवरती मी झाकण ठेवते. इथे पण पॅन आपला तापलाय बघा. तेल टाकलंय त्याच्यामध्ये पण 1 चमचा. आता त्याच्यामध्ये हे आपलं बॅटर ओतूया. आता याच्यावरती पण मी झाकण ठेवलाय.
आता तुम्हाला सांगते मी किती टायमाने फिरवायचं आहे ते आपल्याला. आज आमची दिलू काय करते? दिलू काय खाते तू? हे बघा आमची दिल, हे आमच्या दिलचं कॅट फूड. वरून सुकलंय पूर्ण आणि हे पण वरून सुकलं असेल, हे बघ आहे ना. आता आपल्याला हे फिरवायचं आहे. बरोबर 9 मिनिटांनी फिरवलं आपण. 8-9 मिनिटं. हे पण फिरवूया. गॅस कसा स्लो होता ना आपला? एकदम स्लो होता. स्लो म्हणजे स्लो मीडियम होता. पोटाचा पोटभर, उपासाचा फराळ. पोटभर एक नाही खाऊ शकत माणूस. एक काय खाणार. हा भाजलाय ना तसाच आता ते पण भाजायला पाहिजे. आता ते 3-4 मिनिटं तरी भाजायला पाहिजे. बटर एवढा कडक झालाय ना, फ्रीजर मध्ये ठेवलेला भरपूर कडक झालाय. कढईने टाकायला जरा अजून जरा चव लागेल ना चांगली. क्रिस्पी आणि कुरकुरीत. ते आपण इडली बनवतो ना, क्रिस्पी इडली, तसा आहे आपला हा नाश्ता. उपासाला आपल्याकडे काय काय बनवू शकतो घरी मम्मी, आहे ना. अरे वा, कुरकुरीत झालंय. कुरकुरीतच त्याचं नाव आहे. क्रिस्पी. पिझ्झा कापायचं हे दे. कुरकुरीत झालंय ना. आवाज येतोय बघ. अरे वा, हे असे पदार्थ असं वाटतच नाही की हे सर्व उपवासाचे पदार्थ आहेत. पिझ्झा कापतो ना आपण तसे कापले बघ. आता तुम्ही नाव द्या याला काय ते. या रेसिपीला तुम्ही नाव द्या. तुम्ही नाव द्या, मी माझ्या मनाने बनवले. दही. आता दही देते. हे एक कापायचं राहिलंय तर ते कोणाला कोणाला देऊ बोला. आपला उपवासाचा पदार्थ बघा, उपवासाची क्रिस्पी व्हेजिटेबल इडली. हे काय? हा, पिझ्झा वाटतं. व्हेजिटेबल पिझ्झा. हा, व्हेजिटेबल पिझ्झा पण तुम्ही बोलू शकता. क्रिस्पी पिझ्झा. क्रिस्पी पिझ्झा. साखर टाकून ढवळून झालेला आहे. दही. तर आज कोण खास म्हणून टेस्ट करताय? आज तू कर ना टेस्ट. आज तूच कर टेस्ट. मीच करू. हा, आणि इथेच एवढं तू मेहनतीने बनवलं. फोटो तरी काढ. एकदम खुसखुशीत झाली आहे आणि एक बाजून कुरकुरीत झाली आहे. एका बाजून कुरकुरीत, एका बाजून खुसखुशीत. ढोकला का सँडविच काही तुम्ही बोलू शकता. पिझ्झा. चल डिप कर याच्यात. दही सोबत चटणी बनवा. खोबऱ्याची चटणी बनवा, कोथिंबीरची चटणी बनवा, उपासाची शेंगदाण्याची चटणी बनवा. चला खाओ. खाऊ. टेस्ट सांग कशी झाली. आवडेल का पहिला प्रश्न, उपासाला माणसांना आवडेल का खायला? असं वाटेल का की बोरिंग नाही? एकदम मस्त टेस्टी झालाय. बोरिंग नाही वाटत ना? बोरिंग नाही वाटत आहे. एकदम छान झालाय. काय वेगळं आहे काहीतरी? वेगळा आहे एकदम मस्त आणि झणझणीत एकदम. तिखट पण व्यवस्थित. हा काय? हो. कारण मिरची पण टाकली ना आपण त्याच्यात. मिरची दही टाकून एकदम बनवलंय. दुसरी बाईट घेतली त्यावरूनच मला समजलं की रेसिपी एकदम छान झाली आहे. अशी रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा.
आणि उपवासाला एकदम चांगलं खा, हेल्दी राहा आणि हसत राहा. बघा माझा उपवास नाही पण मला टेस्टिंग करायला मिळते आहे तुमच्यामुळे.